चकल्या करतस? चकले बनवत असताना जर तू संपवलंस तर चकल्याऐवजी तुका तळतले. कळला? गेम स्टार्ट नाव. नैवेद्य ठेवूचो असा. हा नातेवाईकांका पुरवाचा असा. हा पाव किलोचेच केलेले असत. निकिया वाईट जाऊन येते. हे ते नको जाऊस. का? भूताची जागा. तिकडे जातो. हा हे ते नको जाऊस. का? देवाची जागा. तिकडे जातो. हे ते नको जाऊस. का? तिकडे जातो. ते नको जाऊस. अरे आता ही कुणाची जागा आहे? जागेवाल्याची जागा. तिकडे जातोच. हा थै तर जाऊच नको. का? त्यांचा आणि आपला वाकडा. मग तर जातो. अरे त्यापेक्षा आपण व्हाळात जाऊ.